श्रोतेहो, आज आपण हरिविजय ग्रंथाचा अध्याय 11 पाहत आहोत. तत्पूर्वी आपण भगवंताचं चिंतन करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री गणेशाय नमः. जय जय इंदिरावरा श्रीरंगा. निज जन रथ पद्म नीलभृंगा. अज अजिता व्यंगा सकल तरंगातीत तू. नीलग्रीव भूषणारिरोहणा. पयोब्धि हृदय रत्न मनमोहना. सरसिजोद्भव जनका नीलवर्णा. सप्तावर्णा वेगळा तू. अनंत कोटी कामसुंदरा. सकल रंग चालका परमोदारा. अमला परा भारतीय गोचरा. निर्विकारा निर्द्वंदा. भवनागविदारक पंचानना. विद्वज्जन मनमांदोरसरत्ना. नाकळसी पंचास्याच्या ध्याना. सकल कल्याणा निकेतना तू. दुर्जन दानव कुलनेक्रंतना. अरिवर्ग प्रताप भंजना. गहन माया विपिन दहना. तमनाशना ज्ञानसूर्या. अगम्य तू दशशत नयना. न वर्णवसी दशशतवदना. दशशतहस्ताचिया किरणा. नाढळसी तू शोधिता. निकट भीमा तटविहारा. आदिपुरुषा श्री दिगंबरा. ब्रह्मानंदा श्रीधरवरा. पुढे चरित्र चालवी. दशमाध्यायाच्या अंतिकथा. हरिसी स्तवनी नारद पिता. गोपवस्ये देवनी मागुता. निजस्थानासी पावला. यावरी प्रातःकाळी एके दिवशी. गोप घेऊनी वैकुंठ विलासी. आला तमारी कन्या तारी तिरासी. लावण्य राशी जगदात्मा. उष्णकाळ वसंत मास. मध्यान्नासी आला चंडांश. त्याच्या करप्रतापे सकलांस. त्रषा विशेष वाढली. धावती गायींचे कळप. कृतांत भगिनी तिरा समीप. जारधी कालिया दुष्ट सर्प. महादुर्मती वसे तेथे. जगदवंद्यास टाकुनी मागे. गोप पुढे धावती वेगे. हरी समीप नसता कर्म भोगे. प्राप्त झाले दुःख पै. सेवितांची यमुना जीवन. गोप झाले गत प्राण. यमानुजातिरी मृत्युशयन. सकळी केले एकदा. दुरावता धराधर तनुष यन. अकल्पित विघ्ने पडती दारुण. या लागी कमलपत्राक्षाचे चरण. न विसंभावे सर्वदा. हाती वंशवाद्य घेऊन. येथे पावला पद्माक्षी रमण. तव ते अनाथ प्रेते होऊन. गोपाल पडियेले. ऐसे देखोनी कृपार्णवे. निजवल्लभे कमलाधवे. करुणा करे विलोकिता आघवे. निद्रिस्ता परी उठती. अनंत ब्रह्मांडीचे प्राणी. जीववी जो कृपावलोकनी. तेने गोपधेनु ते चक्षणी. कृपा कटाक्षे उठविली हो. मग उठोनी ते वेळा. तटस्थ विलोकिती तमाल नीला. म्हणती याचे हाती जीवन कला. सकल जीवांच्या असती हो. आम्ही प्राशिता विषजीवन. समस्त पडिलो कुणपे होऊन. येणे कृपेचे करुणिनिकेतन. आमुचे प्राण रक्षिले. आसो मनी विचारे जगदात्मा. कालिंदी रधी हा दुष्टात्मा. यासी दवडावे न करावे क्षमा. तरीच सर्वा सुख होय. परमदुष्ट हा आही साचार. सळसळा पुढे यमुनेचे नीर. जिकडे उदकावरणी जाय समीर. तिकडे संहार चरचर जीवा. अंतरिक्षे द्विज जाता उडून. मृत्यू पावते चढपडून.
कालिया नयनीचा पेटताग्न वने जळणी भस्म होती. तेथींचा जिकडे जाय प्रभंजन तिकडे वृक्ष जाती जळण. मग ते कोण प्राशील जीवन स्पर्शही जाण न करवे. त्याच डोही येऊन कालिया वसावया काय कारण. पूर्वी सर्व उर्ग मिळून माधव वहना शरण गेले. म्हणती तू आमचा संहार करीसी तरी अभय देई एक आम्हासी. तव सुपर्ण म्हणे प्रतिवर्षी पूजा नेमेसी पै देणे. सर्वी मान्य केले वचनासी भाद्रपद शुद्ध पंचमीचे दिवशी. आदरे पूजावे विनायकासी तरीच सर्पासी निर्भय. एक रथभरी अन्न त्यावरी एक उरग ठेवून देती खगपती सनेवून नेमे करून प्रतिवर्षी. तो हा कालियामध्ये करून न पूजी अरुणानुजा लागुनी. ते विहंगोत्तमे ऐकून म्हणे जीवे मारिन कालिया. अंडज प्रभू भेने लपावया ठाव कोटे न मिळे कालिया. तो यमुना डोही त्या पक्षीवर्या शाप होता पूर्वीचा. यमुना जीवनींचे मत्स्य काढोणी उरगा रिपो भक्षी अनुदिनी. तो तेथे सौभरी नामे महामुनी भानुजातिरी तप करी. मत्स्यावघे मिळून सौभरीस गेले शरण. म्हणती तू साधू येते असून आम्हा लागून गरुड मारी. मग मत्स्य कैवारे वदे सौभर येथींच्या जीवना स्पर्शता खगेंद्र. तत्काळ मृत्यू पावेल साचार ऐकोनी मत्स्य सर्व तोषले. ते विष्णुवहणे जाऊन पुन्हा त्यजिले ते स्थान. त्या रधी कालिया म्हणून राहिला येऊन द्विजेंद्र भये. असो ऐसा दुष्टही नेत्र उघडून जिकडे पाही. वृक्षवने जळती सर्वही पाशानही उलती हो. एक कदंब वृक्ष राहिला वरकड वृक्षांचा संहार झाला. तरी त्यावरी पूर्वी खगपती वैसला सुधारस घट नेता तो. घट ठेविला होता पलमात्र तेने अमर झाला तरुवर. या लागी कालिया विष दुर्धर न जाळी त्या कदंबा. सिंहावलोकने तत्वता श्रोते हो परिसा मागील कथा. यमुना तीरी जगत पित्याचा पिता उठवी प्रेते सकलही. मनात इच्छी स्कंदतात मित्र हा काढावा येतूनी अमित्र. म्हणून कदंबावरी श्रीधर चढे साचार ते धवा. उदयाचलावरी सहस्रकर तैसा दिसे क्षीराब्धिजावर. की ऐरावतारूढ सहस्रनेत्र त्रिभुवनेश्वर तैसा दिसे. तो वैकुंठीचा सुकुमार श्यामसुंदर नंदकुमार. कदंबावरी श्रीधर दीनोद्धार शोभतसे. कालिया मर्दन रंबिले जेव्हा 6 वर्षांची मूर्ती तेव्हा. ऊर्ध्ववदने कमलाधवा गोप सर्व विलोकिती. परमसुवास पीतवसन दृढ कशिले स्वकरे करुण. सुरंग पदर खोन मुक्तमाळा सावरिल्या. कटिसूत्र सरसाविले कर्णी रुळती दिव्य कुंडले. आकर्ण पर्यंत नेत्रोत्पले मुख विकासले स्वहास्य. सुनीळ रसे ओतिले अखंड तैसे अजानुबाहुदंड. ते बळे वाजवणे प्रचंड हाक फोडिली ते धवा. तो वैकुंठीचा वेल्हाळ सुकुमार तनू तमाल नीळ. उडी घातली तत्काळ गोप सकळ पाहती. उडी सरसे जीवन त्यावेळे शतधनुष्य उंच गेले. कल्होळ तीरास आदळले विषनीराचे ते धवा. परमाद्भूत केले गोपाळे अदिती सूत सकळ धावले. विमानारूढ पाहो लागले अद्भुत कर्तव्य हरीचे. मृडाणी सहित मदन दहन शची सहित सहस्रनयन. सावित्री सहित कमलासन कौतुक पाहो धावनिले. मित्रकन्या जीवने जगज्जीवन भुजदंड आफळी क्रोधायमान.
परमदारुण घोष कोण धावे दुर्जन अहितो महाकपटे सर्पकाळा शतफणा ताठरा विशाळा धुंदुकारा सरसा ज्वाळा महाकराळा उठती पै नेत्री देखिला जगन्मोहन माया चक्रचालक शुद्ध चैतन्य जे मीन केतनारीचे देवतार्चन सनकादिक ध्याती जया सनकादिकांच्या हृदय संपुटी जे का पोहडे मूर्ती गोमटी पद्मोद्भव आणि चूर्जटी वाहती मुकुटी आज्ञा जाची असो ऐसिया मुरमर्दना राजीव नेत्रा सुपर्णवहना कालिया देखोनी व्रजभूषणा धावोनी डंकी वर्मस्थळी दंश करुणी स्थळी स्थळी वेडे घालुनी मूर्ती आवळी सचिदानंद तनु सावळी आच्छादिली काळ सर्पे जो विद्वज्जन मानस समराळ अनंत कल्याणदायक घननीळ जो पुराण पुरुष भक्तवत्सल सर्पे सकळ आवळीला राहुने ग्रासले वासरमणी केतू रमा बंधुसी झाकी गगने केश्वरासी माया वेष्टुनी आपुली करणी दावित की पूर्वी दशरथात्मजांसी पाकशासन शत्रुबांधी नागपाशी तैसे कालियाने जगदवंद्यासी वेडे घालुनी आवळिले भुजंगे वेष्टीला परमपुरुष न हाले न बोले ऋषिकेश लीलावतारी जगन्निवास लीला भक्तास दावितसे ऐसा देखता श्रीपती गोपगायी तिरी पाहती महाआक्रोशे हाक देती हृदय पिटिती धबधबा गगने पाहते निर्जर देवललना देखती समग्र त्यांच्या नेत्री वाहे नीर शोक अपार जाचितया तटस्थ पाहते नयनी भुजंगे वेष्टीला चक्रपाणी त्या दुःखे करुणी धरणी उलोपाहे ते दहा हा यमुनेसी जाहला वृत्तांत गोकुळी काय वर्तली मात दुश्चिन्हे परमादभूत जाणविती लोकांते चपला पडती कडकोडन अद्भुत सुटला प्रभंजन उड्डुंगण पावती पतन लोकशोके विबळ कापो लागली धरित्री उगेच्या श्रूयेती जननेत्री कलाहीन नरनारी भयंतरी वाटतसे कमलापतीची जननी परमविभोळ शोके करुणी तिडकू लागले स्तन दोन्ही अश्रुनयनी वाहती मिळाले गवळी गोपी समस्त नंदही धावे भयभीत यशोदा बाहेर आली धावत रोहिणी येत लवलाहे घरीच होता संकर्षण बाहेर आली धावण यशोदा म्हणे जगज्जीवन कोण्या वनात गेला रे सांडुनिया घरदार वनात जाती लोक समग्र बाळे संगती जाती सत्वर श्यामसुंदर पाहावया वृद्धे सांडुनी देहगेह आशा पाहो इच्छिती परमपुरुषा म्हणती काय झाले ऋषिकेशा कोण्या वनी पाहावया तो ध्वजवज्र रेखा चिन्ह हरिपदमुद्रा देखती जन भोवती गोपदे सघन पुढे गोचरण उमटले जिकडे उमटले गायींचे खुर त्याची पंथे गेला मुरहर जैसे वेदश्रुतींचे भार स्वरूप निर्धार दाविती असो नंद यशोदा सकळ जन आले यमुना तीरा धावून तव तेथे गोपे शोके करुण मूर्छा येऊन पडताती तो भुजंगे वेष्टीला वनमाळी सर्वी देखिला तेची वेळी एकची हाक तेव्हा झाली तो शोक वर्णिला नवजाय यशोदा म्हणेगा कान्हया आता तुझ कुठे पाहे तान्ह्या बारे धावका लवलाया वेसाविया गोपाळा स्तनी दाटलसे पाणहा कोणासी पाजो राजीवनैना माझिया पाडसा मनमोहना निजवदना दाविरे धाव धाव गे माझे कान्हाई सावळे सुकुमार सखेबाई
उदार डोळसे कृष्णाबाई, कोणे ठाई पाहू तुते. दधी दुग्ध तू सर्व खासी साई, राजसा मी तुझ न बोले काही. पाडसा एकदा भेट देई, धावोनिया मजाता. तुझ म्या बांधिले उकळासी, म्हणून सकया रुसलासी. आग लागो माझ्या हातासी, श्रीकृष्णाशी बांधिले म्या. काय काय आठवू बारे तव गुण, पूर्वी न पुरे करिता लेखन. सकळ गोपी शोके करुण, मस्तके अवनी आपटिती. एक वक्षस्थळे पिटिती, एक दीर्घस्वरे हाक देती. नंदाचे नेत्रे अश्रू वाहती, पडे क्षिती मूर्छित. हंबरडा फोडोनी बोभाती गाई, अश्रू वाहती नेत्री पाही. यशोदा म्हणे आता सर्वही, प्राण देऊ येथेची. सकळ स्त्रियांसमवेत कृष्णमाया, चालिली डोहा माझी प्रवेशावया. तव बळीराम आडवा येऊनिया, म्हणे ऐका गोष्टी एक. त्रिभुवन नायक हा वनमाळी, त्यास भय नाही कदा काळी. कृतांतही कापे चळवळी, कृष्ण प्रताप देखता. बळीभद्राचे वचन ऐकोनी, सकळां सौख्य वाटे म्हणी. त्याच्या वचने विश्वास धरुनी, तटस्थ नयनी पाहती. असो इकडे कालिंदी जीवनी, कालिये हरी बांधिला वळोनी. यावरी श्रीकृष्ण प्रताप तरणी, काय करिता जाहला. दृढवेडे घातले भुजंगे, शरीर फुगविले रमारंगे. कालिया देह तळतळी वेगे, वेडे काढिले ते धवा. जरी क्षणभरी न काढिता वेडे, तरी ठाई ठाई होते तुकडे. महाविकारे त्या प्रचंडे, भये वेडे काढिले. हरीस सांडुनी ते वेळा, भुजंग झाला तो वेगळा. भडभडा गरळ ज्वाळा, मुखा वाटे सोडितसे. मडके भाजले जैसे तप्त, जैसे नेत्रदुष्टाचे रक्त. नासिकाद्वारे उष्ण श्वास सोडित, प्रळयाग्नीच्या शिखा जैशा. जिव्हा सुळसुळीत दुधडा, शतफणा कराळ प्रचंडा. पर्वत शृंगे जेवी दाढा, दंत तीक्ष्ण तयाचे. परमभ्यासोर अधर प्रांत, ते जिव्हेने क्षणक्षणा चाटित. करकरा क्रोधे दात खात, हरीस लक्षोनी सक्रोध. क्रोधे थरथरा अंग कापत, नेत्र गरगरा भोवंडित. पुढे दंश करावया जपत, मग रमाणात काय करी. 6 वर्षांची मूर्ती होय, पुरुषार्थ ब्रह्मांडी न समाय. झेपा घालून लवला हे, धरिला भुजंग पुढती तो. आधी गरगरा भोवंडुनी, बळे आफळे यमुना जीवनी. निर्भय निशंक चक्रपाणी, वेदपुराणी वंध्यजो. जो उरगांचा काळ पूर्ण, त्यावरे बैसोने करी गमन. तो हा पुराण पूतना प्राणहरण, जन्म मरण त्या नाही. क्षणक्षणा आफळुने सर्प, हरीला समूळ बल प्रताप. गळाला दुर्जनांचा दर्प, जाहले भ्रमित अंगपे. सवेची शिरी पाय देऊनी भगवंते, पुच्छ धरिले वाम हस्ते. तांडव नृत्य श्री जगन्नाथे, आरंभिले ते धवा. निजपाद घाते करुणे, शतफणा लभवे मोक्षदानी. सप्तताल सावरणे, नृत्य करी भगवंत. जो क्षीराब्धियाशी वैकुंठ विहारी, तो चपळ नृत्य करी कालिया फणावरी. फणा लभवी यमुना नेरी, श्वास उदरी न समाय. चुकवून पळो पाहे भुजंग, परी न सोडी भक्त भवंग. जो का फणावरी व्यंग, टाच हानोनी तुडवितसे. जो सर्वांतरात्मा भगवान, जो का पूर्ण ब्रह्म सनातन. तो कालिया शिरी नृत्य करुण, पाहता भक्त सुखी होती. नृत्य करी भगवंत, गोकुळचे जन तटस्थ पाहत. विमानी सरोवर विस्मित, न हालत नेत्रपाती. आनंदे टाळविणे वाजविते, मृदंग वाद्ये झणत्कारिती. एक करटाळिया पिटिती, नृत्य गती पाहुनिया. मदन मनोहर वेदक मूर्ती, कल्याणदायक घात कीर्ती.
पाहावयाष्टनायिका धावती विस्मित होती किन्नर. नृत्य करिता भगवंत वाकी नेपुरे ऋणझुणत. सुरंग पितांबर रुळत कटी मेकळा झळकेवरी. हस्तसंकेत दावी वनमाळी मुद्रिका झळकते दशांगुळी. दिव्य पदक वक्षस्थळी मुक्तमाळा डोलती. मंदस्मित स्वास्यवदन आकर्ण विराजते राजीवनयन. कर्णे कुंडले दैदीप्यमान निढळी केशर झळकतसे. रत्नजडित मुकुट माता ऐसी मूर्ती नृत्य करिता. नानागती नाचता नाचता चक्राकार दिसतसे. मग दिव्य सुमनांचे संभार वर्षताती सकल निर्जर. देखोनी मूर्ती मनोहर देवांगणा वेधल्या. म्हणती तनो मन धनेसी अभिमान. सांडावा या वर्णी ओवाळून. अनंत जन्मीचे तपाचरण तरीच जगज्जीवन प्राप्त होय. आसो नृत्य करिता त्रिभुवनपती. टाळ मृदंग देव वाजविती. कालियाचे प्राण निगो पाहती. सकल शक्ती आकर्षिल्या. मुखी शोणीत वाहत उरग पडला मूर्छित. विराली अहंकृती समस्त गर्वरहित झाला कालिया. श्वास सोडावया जव शिर जाय उचलावया. हरी तेटाचे रगडुनिया पुन्हा हालवे नासे करी. भुजंग आठवी श्री जगज्निवासा. धाव धाव बापा पुराण पुरुषा. जगत्पालका रमाविलासा सोडवी दासासी येथुनिया. मी करीतो ज्याचिया स्मरणा तो श्री नाचतो समजेना. त्रिभुवनाचा भार सोसेना प्राण सोडू पाहतसे. अनंत ब्रह्मांडे ज्याचे पोटी तो मस्तकी नाचे जगजेटी. असो कालिया होऊन कष्टी मूर्छागत पडिला. मग त्या भुजंगाच्या नितंबिनी करी रत्नदीप आरत्या घेऊनी. शरण येती तेची क्षणी भक्तवल्लभा हरिते. देव करीती स्तुती ते शिववीरेची आदी गाती जाते. हे कळले नागकन्या ते की जगन्माता हाची पै. कालिया झाला भ्रमे मूर्छित. जवळी असता नेने भगवंत. सुरविमानी स्तुती करीत तेही श्रवणी पडेना. शरण आल्या फुल्या स्त्रिया हेही न समजेची कालिया. केवळ मूढ दशा पावनिया जगतपतीस नेनेची. जैसे जवळी दिव्य रत्न सोनी अंधासी कदा न दिसे नैनी. की पिशाचास न समजे मनी आपण कोण आहोते. की जो सुषुप्ती डोही बुडाला त्यास सहस्राक्ष प्रसन्न होऊन जरी आला. परी न कळे जैसे त्याला तैसे झाले कालिया ते. असो देखोनी शारंग पाणी शरण येती भुजंग कामिनी. गेल्या देह गेह विसरोनी पती भये अति विबळ. न सावरती कबरी भार गळोनी पडती अलंकार. ढळले वक्षस्थळीचे पदर विव्वळ शरीर जाहले. एकीचे लेकुरे करीते स्तनपाना ते युवते दावे जगन्मोहना. की लेकुरे देखोनी व्रजभूषणा कृपा येईल म्हणूनी. एक पसरोनी अचळा चुडेदान मागते तमाल निळा. अश्रू वाहती एकीच्या डोळा करुणा गोपाळा दाविते. एकी उभ्या ठाकते बद्धा जळी एक दृढ लागते चरणकमळे. एकी काकुळते ते वनमाळी दे म्हणते पतिदान. श्रीकृष्ण पदकमळावरी उरंगतनया झाल्या भ्रमळी. तेथीचा मकरंदांतरी साठविते प्रीतीने. एक करीती स्तवना ब्रह्मानंदा जगजीवना. दिनवत्सला पीतवसना शकटमर्दना श्रीहरे. हे सिंधुजापती जगन्निवासा. हे योगी मानसराजहंसा. हे घोर अध्यावनहुताशा परमपुरुषा विलासिया. हे गोपी मानस चकोरचंद्रा. हे सच्चिदानंदानंद वद्रा. हे समरधीरा प्रतापरुद्रा मनमतजनका जगद्गुरु. बाळक करी बहुत अन्याय परिक्षमा करी निजमाय.
महादुर्जन हा आही निर्दय, तव पदरजे उद्धरला. जे दुसऱ्याचा करू इच्छिती घात, त्यास शासन करता तू जगन्नाथ. परी येणे पूर्वी तप बहुत, किती केले न कळे ते. बहुत केले पुरशरण, की साधिले पंचाग्नी साधन. की केले सद्गुरु भजन, साधू सेवा प्रीतीने. की ब्रह्मचर्य आचरला, की वानप्रस्थ धर्मी राहिला. की चतुर्थाश्रम अवलंबिला, तरी पावला पद तुझे. तुझ्या अंगीचे चित्काळा, तेचे चरणे राहिले कमळा. तिज परीस भागे आगळा, कालिया आम्हा वाटतो. एवढा अन्याय करुणी क्षमा, वज्र चुडे दान देई आम्हा. हा तो परम मूढ दुष्टात्मा, तुझा महिमा नेण्याची. हे अनंत ब्रह्मांड पाळका, देव शिखामणे गजरक्षका. एवढा अन्याय कमला नायका, घाली पोटात आताची. भृगुने तुझ मारिलेलात, परी तू जगदात्मा पूर्ण शांत. तैसे अन्याय याचे समस्त, क्षमा करी गोविंदा. ऐशा वर्गकन्या विनविते, अहिश्री नाचे जगतपती. तो कालियाचे प्राण निघो पाहती, नेत्री तंद्री लागली हो. देखो नियांत समया, करुणा भाकिती भोगी तनया. करुणालया यादवराया, प्राण जाती की याचे. हरिपुढे पदर पसरिती, करीती नाना काकुळती. दीनवदने मुख विलोकिती, दीनबंधूंचे ते धवा. आहा श्रीकृष्णा आत्मया रामा, प्रेतदशाली भुजगोत्तमा. आमुची निराशा सर्वोत्तमा, झाली आता येथून या. आम्ही भणंगे अनाथ दीन देख, पती प्राणाची मागतो भीक. तू दार जगतपालक, का कृपणता धरियेली. स्वामी त्वा ध्रुवास आढळपद दिले, शक्रार्ज जनकानुजा त्वाच स्थापिले. आता कृपण चित्त का केले, ब्रीद आपुले सांभाळी. ऐसी ऐकुनी करुणा, कृपा उपजले वज्र व्रजभूषणा. पुरे करुणे कालिया मर्दना, भक्तवचना पाळिले. सर्पमूर्छागत जाहला, तैसाची पाये परत लोटिला. जय जयकार करीत ते वेळा, नागकन्या ओवाळिती. तव काली अत्यंत क्षीण, हळूच उघडोनी पाहे नयन. तो देव विमाने करीती स्तवन, ते श्रवणी ऐके भुजंग. वैकुंठनाथ हा परमात्मा, तेव्हा कळले भुजंगमा. स्तववावया वैकुंठधामा, तत्काळ झाला नररूप. जैसे व्यताभूत बाळ गजान, वदे मंजुळ मंजुळ वचन. तैसे भुजंग हरिपद धरुण, करिस्तवन ते धवा. जय जय यादव कुल तिलका, नंदकुमारा व्रजपालका. त्रैलोक्यनाथा चित्तचालका, शरणागता रक्षितू. प्राण्याचे जे जे जैसे संस्कार, चराचर जीवनाना विकार. ते ते न सुटती निर्धार, जाती स्वभावे करुणिया. तुवा सकळ जाती निर्मोणी, आम्हास घातले सर्पयोनी. महातामस पापखानी, सदा मनी द्वेष वाढे. वेष्टिले बहुत काम क्रोधे, नागविले मत्सरदंभ मध्ये. या लागी तुझी चरणारविंदे, भ्रमे करुणी नळ खोजी. आहा लागली प्रपंचाची गोडी, पायी ठोकिली अज्ञान बेडी. फेरे फिरता जाहल वेळी, न भजो आवडे कदा तुते. हरी म्हणे कालियाला, बहुत न बोले वेळ झाला. तू परिवारेसी एची वेळा, जाय सत्वर सागरा प्रती. जरी उरगरिपू भेने पाही, तू लपालासी यमुनाडोही. तुझ आता तो न करी काही, सुखी राहे येथुनिया. माझ्या पदमुद्रा तुझे श्री, या लागे खगेंद्र तुझ न मारी. मम वरे त्या सागरी, सुखे राहे कालिया. तुझ म्या केले शासन, ही लीला गाती जे अनुदिन. त्यास तुम्ही न डंखावे पूर्ण, पळावे उठून देखता. हे कालिया मर्दन कथा सत्य, त्रिकाल जो पुढे पुण्यवंत. त्याचे दृष्टीनेची त्वरित, महावेश उतरेल.
कालिया मर्दन पुस्तक जो ग्रही संग्रही भाविक ते ग्रह सोडून तात्कालिक सर्प जाती तेथुनिया. जेने ऐकिले कालिया मर्दन त्यास काळ करू न शके बंधन. मग कैचे सर्पदंशाचे विघ्न त्यासी बाधक होईल. जो सर्प अज्ञान माने प्रमाण त्याचे मस्तक होईल चूर्ण. असो काली आज्ञा वंदन करी पूजन हरीचे. अर्पुणी षोडशोपचार पूजा प्रदक्षिणा करी गरुडध्वजा. म्हणे लक्ष्मी विलासा महाराज कृपाभूत असो दे. ऐसे बोलोनी सहपरिवारे विखार सागरा गेला त्वरे. यमुना मृतमय निरे वाहो लागली ते क्षणी. जैसा परिस झगडता पूर्ण लोय होय तत्काळ सुवर्ण. की मित्र कुल भूषण पदर जय करुण विरिंची तनया उद्धरली. त्याच परी हो श्री दीननाथे शुद्ध केले यमुनार्धाते. मुरली वाजविली स्वहस्ते ऐल तीरा आला जगद्गुरु. म्हणती आला आला वनमाळी पूर्ण ब्रह्मानंद झाला ते वेळी. दुंदुभी गर्जती निराळी सुमने भूतळी वर्षती. समीप देखोनी अनंता सद्गती झाली महाता. धावोनी भेटली जगन्नाथा दृष्टत आता काय देऊ. 14 वर्षे वनी क्रमुन अयोध्येसी आला रघुनंदन. कौसल्या माता धावून तैसाची कृष्ण अलिंगिला. पाहुनिया कृष्णवदन स्तनी दरदरोनी फुटला पाहणा. आडवे घेऊनी जगन्मोहना प्रेमे माया न सोडी. नेत्री सुटल्या श्रुधारा तेने अभिषेक झाला श्यामसुंदरा. म्हणे माझी या सावळ्या श्रीधरा कैसा वाचोनी आलासी. जैसे कृपणाचे ठेवणे चुकले ते बहुश्रमता सापडले. की जहाज बुडता कडे लागले तैसे जाहले मायेसी. की चोरी मारितारण्यात एकाएकी धावणे धावत. त्याच्या सुखासी नसे अंत तैसे जाहले मायेसी. की प्राण जाता एकाएके सुधारस घातला मुके. तो प्राणी जैसा होय सुखी तैसे मायेसी जाहले. की वनव्या माझी जळता जळता घन वर्षे का अवचिता. तैसे देखता श्रीकृष्णनाथा जाहले माता सुखी ते. मातेच्या चरणावरी नमन करी मधुकैट भारी. तो नंद येऊनी झडकरी हृदय धरी श्रीरंगा. नंद हृदय ऐसे भावित की त्रिभुवनी मीच भाग्यवंत. नंद आनंदे नाचत सुख गगनात न समाये. की शक्तीने भेदिला सुमित्रासूत औषधी घेऊन आला हनुमंत. अनुज उठता आनंदे रघुनाथ नंद आनंदे त्यापरी. की साधुनी मंत्र संजीवनी गुरुसूत आला परतोनी. जेवी सहस्राक्ष भेटे धावनी नंदाचे मनी ते बिवाटे. असो हरीने नेमिले नंदाते तो बळीराम धावे भेटावयाते. हासो आले संकर्षणाते हरिमुखाते पाहुनिया. तरी का संकर्षण हासिन्नला काय तो अर्थ सुचविला. की म्या शोक नाही केला प्रतापाद्भूत जाणुनी. कृतांतासही शासन करता मग शाक का करावा वृथा. आदी अंत मध्य पाहता तुझ परता कोण असे. देखोनिया त्रिभुवन नायका प्रेमे सद्भदित झाल्या गोपिका. अंगी तटतटल्या कंजुका हर्षपोटी न समाये. दंडकडी रत्न जडित मनगटापाशी ती दाटत. गोपी येऊनी चरणी लागत ब्रह्मानंदे करुणिया. सकळ गवळिया लहान थोरा भेटला परात्पर सोयरा. जो दुर्लभ सकळ सुरवरा सुलभ झाला तो गोकुळी. तव अस्तमाना गेला गवस्ती तेथेची लोके केली वस्ती. सकळ निद्रा निमग्न होती चिंता चित्ती नैसेची पै. अस्ताचळा जाता वासरमणी द्विज बैसती स्थळी येऊनी. मिलिंद वारिज कोशी प्रवेशनी आमोदा ते सेविती. तरुण जे जे विषय पर त्यांचे हृदय संचरे पंचशेर. रात्र झाली 2 प्रहर
श्वापते दुर्धर बाहती. परमदाटले घोर रजनी, द्विजांच्या उठती नाना ध्वनी. रिसेवा घोळा मिठी घालुने, वृक्ष डाहाळे लोंबती. वनदेवता गंधर्व यक्षिणी, गोंधळ घालिते महावणे. आसराया जाज्वल्य रूप दावणे, तेची क्षणी गुप्त होती. नाना वल्लींचे भंबाळ, दिसती अवचितेची कल्लोळ. प्रेतघन मिळाले सकळ, भ्यासूर केवळ दिसती पै. विकार करीती भूते प्रेते, छळिती अमंगळा अपवित्राते. दिवा भीतांचे गुंगाट ते, पिंगळे थोर किलबिलती. भालुवा भुंकते क्षणक्षणी, टिटवे शब्द करीती गगनी. करुणास्वरे करुणे चक्रवाके बाहती. चंद्रकुमुदिने विकासते, भ्रमरते ते पाहोयेती. उरग बाहेर निघती, सैर हिंडती चहूकडे. निधाने चरावया निघती, क्षणाक्षणा प्रभा दाविती. सभाग्यास बोलाविती, येऊ म्हणती ग्रहा तुझ्या. तव तो वसंत ऋतू उष्णकाळ, वने वाळून गेली सकळ. पूर्वीच कालियाचा मुखानळ, जाळीत होता वनाते. तो अद्भुत वात सुटला, अग्नी गोळीयावरी परतला. सभोवती वेळा पडिला, आत झाकळीला पर्वत. आकाश कवळिले ज्वाळे, तडतडा फुटती वेळू नळे. पळती पक्षियांचे पाळे, आहाळोनी माझी पळताती. एकाएकी निदसुरे गवळे, आरडत उठती ते वेळी. तो आकाश झाकिले अग्निकल्लोळी, ठाव नाही पळावया. जाग्या झाल्या गवळणी, हडबडोनी उठे नंदराणी. म्हणे कोटे लपू चक्रपाणी, देई मेदिनी ठावाता. गवळी गवळीनी करीती चिंता, आमुचे प्राण जावोताता. परी कैसे करावे कृष्णनाथा, वाचेल कैसा निनवे. गवळी करीती थोर धावा, धावे वैकुंठपते कमलाधवा. विश्वव्यापका केशवा, कृष्णामुचा वाचवी. दीनवदने हाक फोडिती, ज्वाळा आल्या आल्या म्हणती. एकावर एक पडती, दुर्धरगतीनं ही ओढविली. मायेने हरी धरिला हृदयी. म्हणे कृष्णा वाचवारे या समयी. पळावया ठाव नाही, धावलवलाही भगवंता. देखोनी तयांची करुणा, कृपा उपजली कमल नयना. सांगे अवघ्या वज्रजना, झाका नयना समस्तही. हरिवदने विश्वास धरुणी, नेत्र झाकिले समस्त जनिनी. ब्रह्मांड नायका त्याची करणी, शिव विरिंचिसी कळेना. असंभाव्य पसरिले वदन, जो विराट स्वरूपी भगवान. द्वादश गावे महान अग्न, न लागता क्षण गिळेला. मागुती झाला 6 वर्षाचा, साही शास्त्रान कळे अंत ज्याचा. हरी सकळा सवदेवाचा, नेत्र उघडा सर्वही. सकळी उघडिले नयन, अणुमात्र कोठे न दिसे अग्न. गवळी भेटती हरी सेवन, म्हणती महिमा न कळे तुझा. तो सवेची झाली प्रभात, जानवी वरुण येत वात. दानव गुरु उदय पावत, अरुण प्रकाशे पाहिपा. की पूर्व दिशेने मुख धुतले, आरक्त कुंकुम निढळी रेकिले. उड्डंगण तेज हरपले, ज्ञाने निरसले अज्ञान जेवी. पक्षी उडोनी चालिले, भ्रमर कमळातून मुक्त झाले. तस्कर ठाई ठाई लपाले, हिंडो लागले श्रेष्ठ पै. निजग्रहास येऊनी जार, मांडिला दांभिक आचार. जे स्मशानी जप करणार, कुटील नर पळताती. कुक्कुट काग बाहती, चिमण्या ठाई ठाई गुजगुजती. अग्निहोत्री स्नान करीती, होम द्यावया कारणे. कापडी तीर्थवंते जाती, भक्त प्रातस्मरणे गर्जती. वैष्णव विष्णू ते चिंतिती, शैव ध्याती शिवाते. हाती घेऊन अर्घ्यजल, सौर पाहते सूर्यमंडळ. गाणपत्य परमसुशील, गणपती ते चिंतिती. शाक्त चिंतिती शक्ती ते,
गुरुभक्त आठविते गुरुचरणाते, विद्यार्थी नाना परिचय एकचित्ते, विद्याभ्यास करिताती. ग्रही ग्रहींच्या ललना उठती, अंग प्रक्षालने कुंकुमे रेखती, सडा समार्जने करुण निश्चिती, मग घालिते रंगमाळा. करुणिया गोदोहन वेगी आरंभिते घुसळण, असो उदय पावला सहस्र किरण, गवळी तेथुनी निघाले. घेऊन या तमाल निळा, समस्त चालले मग गोकुळा, वाद्यांचा गजर ते वेळा, अति जाहला सधन पै. मोहरी पावे मृदंग, डपडी सनया उपांग, मिरवत जातसे श्रीरंग, नंद यशोदे सहित पै. कृष्णावरी पालव छत्रे, गवळी धरित्या त्यादरे, चंद्रप्रभे ऐसी चामरे, एकवरी धरिताती. 6 वर्षाची मूर्ती, केली अद्भुत त्रिभुवन कीर्ती, कर्णी कुंडले ढाळ देती, नयन विकासती आकर्ण, कपाळी त्रिपुंड रेखिला, सर्वांगी चंदन चर्चिला, चिमणीच मुरली सावळा, चिमण्या स्वरे वाजवीत, पुढे चिमणे गोप मिळून, हुंबरी घालिते छंदे करून, एक सामोऱ्या येती गवळण, आरत्या घेऊन हरिते. यशोदा करी निंबलोन, हरी घेतला कडे उचलून, ग्रही प्रवेशले शेषनारायण, धन्य भाग्ये नंदाचे. हरीचे अवतार सर्व उत्तम, परिये अवतारीचे जे कर्म, अत्यद्भुत लीला परम, जे न वर्णवे शेषाते. दिवस दिवसाप्रती अद्भुत लीला अद्भुत कीर्ती, शिनल्या व्यासादिकांच्या मती, तेथे मी पामर काय वर्णू. ऐसा थोर पवाडा दाविला, केवळ काळ कालिया मर्दिला, 12 गावे अग्नी गिळीला, वाचवून या सकळासी. कलियुगी भवानादिपुर, अत्यंत दाटला दुर्धर, हरी विजय ग्रंथ थोर, नौका तेथे तारावया. भाविक हो धावा लवकरी, सत्वर बैसाया नौकेवरी, प्रेमाचा ध्वज निर्धारी, अतिसतेज फडकत. ही नाव परतीरा न्यावया त्वरित, नावाडी तेथे सद्गुरुनाथ, तो ब्रह्मानंद स्वामी समर्थ, भीमातीर विहारी जो. ब्रह्मानंद स्वामीचे चरण, हेची कमळ सुवासिक पूर्ण, तेथे श्रीधर भ्रमरणी घोन, मकरंद पूर्ण सेवित. इति श्री हरिविजय ग्रंथ सम्मत हरिवंश भागवत प्रेमळ परिसोत पंडित, 11 गोडहा. पुंडलिक वरदा हरि विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु शुभं भवतु शुभं भवतु.